नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळ्या, तुम्ही बघत आहात भूमिज्ञान चॅनल. मित्रांनो, मी आज तुम्हाला भरपूर महत्त्वाची आज माहिती देणार आहे की एखाद्याने जर जमीन ताब्यात घेतली असेल आणि त्याला कुळ वहिवाट लावली असेल तर जो जमीन मालक असतो म्हणजे सातबारा जो ओनर असतो तो कुळाला कशाप्रकारे हटवू शकतो, त्याला कशाप्रकारे बेदखल करू शकतो त्याची मी पूर्ण माहिती यामध्ये देणार आहे. भले त्या कुळाने किती वर्षापासून कुळ लावून ठेवलं असेल तर आज हा तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघितला तर मी आज तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे की कशाप्रकारे जर तुमच्या सातबाऱ्यावर इतर हक्कामध्ये जर कुळाचं नाव लागलेलं असेल, जर तुम्हाला ते नाव काढायचं असेल, जर कुळामध्ये गेलेली जमीन परत तुम्हाला मिळवायची असेल तर कशा प्रकारे तुम्ही मिळवू शकता त्याची मी आज पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर कोणी नवीन चॅनलवर आला असेल तर पहिले सबस्क्राईब करून ठेवा, असेच इंटरेस्टिंग आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर वेळोवेळी बघायला भेटतील. तर चला मित्रांनो आपण सुरुवात करूया. तर मी तुम्हाला समजवतो की जमीन मालकाने सातबाऱ्यावर लागलेल्या कुळाला बेदखल कसे करावे. तर त्यासाठी आपल्याला जो मी तुम्हाला दोन टॉपिक पहिले समजवणार आहे जे ते तुम्ही नाही समजले तर तुम्हाला पूर्ण माहिती समजणार नाही. तर ह्याच्यात मी पहिला टॉपिक तुम्हाला समजवतो की शेतजमिनीवर जमीन मालकास प्रत्यक्ष ताबा आहे असे कायद्याने केव्हा मानले जाते. जर म्हणजे एखादी आपली शेतजमीन आहे, आपला सातबारा ओनरवर म्हणजे सातबाऱ्यावर आपलं नाव आहे तर ती प्रत्यक्ष जमीन ताबा असं कशा केव्हा मानलं जातं त्याची मी आपण पहिले माहिती करून घेऊया. तर त्याच्यात काय आहे की जर एखाद्या शेतजमिनीची वहिवाट जमिनीचा मालक किंवा त्याच्या कुटुंबातील करीत असतील, म्हणजे जो जमीन मालक असतो त्याचा तो स्वतः किंवा त्याच्या कुटुंबातील कोणीही तिथे जर वहिवाट करत असेल तर तिथे ती स्वतः जमीन कसतो असं समजलं जातं. कुळ कायद्यानुसार असलेले कुळ करीत असेल, म्हणजे जो कुळ एका इतर हक्कामध्ये जर कुळा कायदा आपला सातबाऱ्यावर लागला आहे आणि जो तो स्वतः जमीन तिथे प्रत्यक्षात कसत असेल, प्रत्यक्षात त्याची वहिवाट असेल तर ती स्वतः जमीन कसणं असं तिथे समजलं जातं. उपरोक्त व्यक्तीशिवाय अशी इतर व्यक्ती करीत असेल किंवा उपरोक्त व्यक्ती म्हणजे जी मी तुम्हाला या दोन्ही व्यक्ती सांगितले की जो सातबारा ओनर आणि कुळ वहिवाट त्याची जर उपरोक्त व्यक्तीशिवाय अशी इतर व्यक्ती जर करीत असेल तरी तिथे जो इतर व्यक्ती हा जमीन कसत असेल तर तिथे त्याचे स्वतः जमीन कसतो असं तिथे समजलं जातं. जी कायदेशीर कागदपत्रे पुराव्याद्वारे स्वतःच्या वहिवाटीचे समर्थन करू शकेल तर अशा शेतजमिनीवर जमीन मालकाचा प्रत्यक्ष ताबा आहे असे कायदा मानतो. म्हणजे जो जमीन कसतो तो जर तिथे प्रत्यक्षरित्या कागदपत्राची पुराव्याद्वारे स्वतःची वहिवाट तिथे समर्थ करू शकत असेल, म्हणजे कागदपत्राद्वारे तो तिथे सांगू शकत असेल, दावा करू शकत असेल की ही जमीन मी एवढ्या वर्षापासून कसतो तर तिथे तो प्रत्यक्ष जमीन कसतो असं तिथे समजलं जातं. अनाधिकाराने अथवा दंडशाहीने जमिनीचा कब्जा घेणाऱ्या इस्माविरुद्धी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 59 आणि कलम 242 अन्वये कारवाई करता येते. म्हणजे जो अनाधिकाराने म्हणजे ज्याला अधिकार नाही आणि जो तो जमीन कसत असेल तर त्याच्यात आपल्याला 1966 कलम 59 आणि कलम 242 त्याच्या विरुद्ध आपल्याला तिथे कारवाई करता येते. आता आपण बघणार आहोत की काही ठिकाणी सातबाऱ्या उतारावर इतर हक्कात कुळ कायदा 43 बंधनास पात्र असा शेरा लिहिलेला असतो त्याचा नेमका अर्थ काय आहे नंतर मी तुम्हाला समजवतो की आपण जो कुळामध्ये इतर हक्कामध्ये कुळ लागलेलं असतं त्याला आपण बेदखल कसं करू शकतो. तर आपण पहिले ही माहिती घेऊया नंतर तुम्हाला ते मी समजवतो. तर त्याच्यात असं आहे की महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेत जमीन अधिनियम कलम 43 अन्वये कुळाने कलम 32, 32 फ, 32 आय, 32 ओ आणि 33 क आणि 41 ड अन्वये खरेदी केलेली तसेच कलम 32 पैकी 64 अन्वये विक्री केलेली जमीन जिल्हाधिकाऱ्याच्या पूर्वपरवानगीशिवाय हस्तांतरित करता येणार नाही, गहाण बक्षीस किंवा पट्ट्याने देता येत नाही. तर बऱ्याच वेळा मला कॉमेंट येत होता माझ्या आपण चॅनेलवर की सर आम्हाला कुळ वहिवाटीची जमीन आहे तर आम्हाला ती खरेदी विक्री करता येणार की नाही. तर इथे तुम्ही बघू शकतात की जी कलम इथे दिलेली आहेत 6-7 कलम दिलेले आहेत की जी 43 आणि 32 आहे, 32 एफ आहे, परत 32 आय आहे, 32 ओ आहे आणि 33 क आहे आणि 43 1 ड आहे आणि परत 32 पैकी 64 जी कलम आहे त्याच्यात ज्या मोडतात ज्या जमिनी मोडतात तिथे त्याला नाही आपल्याला गहाण ठेवता येत की तिथे विक्री करता नाही, तिथे हस्तांतरण करता येत नाही, बक्षीसपत्र करता येत नाही आणि पट्ट्याने सुद्धा आपल्याला देता येत नाही. तथापि महाराष्ट्र शासनाने फेब्रुवारी 2014 या कलमात सुधारणा केली आहे. त्यान्वये ज्या कुळांना कुळ कायदा कलम 32 एम चे प्रमाणपत्र मिळून
10 वर्षाचा कालावधी लोटला आहे अशा जमिनीची खरेदी विक्री देणगी अदलाबदल गहाण पट्टा अभिहस्तांतरण करण्यासाठी शासनाची पूर्व परवानगीची आवश्यकता असणार नाही। तर तुम्ही इथे बघू शकतात मित्रांनो, जे मी तुम्हाला सांगितलं की जे 32M चे प्रमाणपत्र ज्यांना मिळालं असेल म्हणजे 10 वर्षाचा कालावधी लोटलेला असेल त्यांना विक्री करता येणार आहे, परत देणगीमध्ये पण देता येणार आहे, अदलाबदली करता येणार आहे, गहाण ठेवता येणार आहे, पट्ट्यामध्ये देता येणार आहे आणि हस्तांतरण सुद्धा तिथे करता येणार आहे, तिथे त्यांना शासनाची परवानगीची गरज नाही अशी तरतूद केली आहे। ज्याला कलम 32M चे प्रमाणपत्र मिळून 10 वर्षाचा कालावधी लोटला आहे त्याला सदर जमीन विकण्याची इच्छा आहे, त्याने शेतजमीन विक्री करण्यापूर्वी त्याच्या शेतजमीन विक्रीचा इरादा तहसील कार्यालयात लेखी कळवावा लागतो। असा अर्ज मिळाल्यानंतर 2 दिवसात तहसील कार्यालयात त्या अर्जदारास तो विक्री करणार असल्याचा जमिनी शेतजमिनीचा महसूल आकारणीच्या 40 पट नजराणा तिथे रकमेचा लेखाशीर्ष नमूद असलेले चलन तयार करून देते। म्हणजे इथे तुम्ही थोडं समजू शकतात मित्रांनो की जर इथे आपल्याला परवानगीची गरज नाही पण तिथे जेव्हा आपण परवानगी घेऊ तेव्हा तिथे आपल्याला काय करायचं आहे की तिथे तहसील कार्यालयामध्ये एक लेखी आपल्याला अर्ज तिथे द्यायचा आहे आणि अर्ज मिळाल्यानंतर 2 दिवसात तहसील कार्यालयात काय केलं जाईल की त्या अर्जदारास तो विक्री जो करत असेल त्याला मग तिथे महसूल आकारणीचा 40 पट नजराणा तिथे म्हणजे जो महसूल आकारणी जी असते शासकीय त्याचा 40 पट नजराणा तिथे त्याला भरावा लागणार आहे। हे 40 पट नजराणा रक्कम संबंधित शेतकऱ्याने चलनद्वारे शासकीय कोषागारात जमा करावी, त्यानंतर तो विक्री व्यवहार करू शकतो। म्हणजे इथे तुम्हाला सगळेच प्रश्न तुमचे क्लिअर झाले असतील की जर आपली कुळ वहिवाटीची जमीन आहे, कुळात लागलेली जमीन आहे, तर ती आपण विक्री हस्तांतरण गहाण पट्टा अदलाबदली किंवा देणगी करू शकतो का नाही ह्याची मी तुम्हाला आज सगळी माहिती दिलेली आहे। म्हणजे बऱ्याच लोकांचे जे प्रश्न मला येत होते त्यामुळेच मी हा जास्त करून व्हिडिओ बनवलेला आहे आणि आता मी तुम्हाला समजवणार आहे की आपल्या ज्या सातबाऱ्यावर एखाद्याचं कुळ लागलं असेल तर ते आपण कशाप्रकारे त्याला हटवू शकतो आणि बेदखल करू शकतो। तर आपण पुढे घेऊया की बेदखल कुळ म्हणजे कोण, म्हणजे आता आपण बेदखल जे कुळ करणार आहे, जे आपले नाव काढणार आहे त्याची आपण पहिले माहिती करून घेऊया। महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम 2011 कलम 14 अन्वये कुळाचा कसुरीमुळे वहिवाट समाप्त करण्याची तरतूद आहे। कुळाला कसूर म्हणजे आता जे कुळाला जे कसूर असतात त्याची मी तुम्हाला माहिती देतो आणि हा नियम तुम्ही बघितला तर 2011 निघालेला आहे कलम 14 मध्ये। तर आपण जे कुळ असतं तो जेव्हा कसूर करतो तेव्हा त्याला आपण बेदखल करू शकतो। तर कुळाला कोणकोणते कसूर म्हणजे त्याने कोणत्या म्हणजे तिथे जर काय केलं असेल, गडबड केली असेल तर आपण त्याला हटवू शकतो त्याची आपण आपण पुढे माहिती घेऊया। कोणत्याही महसूल वर्षाचा खंड वर्षानुवर्षे आणि जाणून बुजून त्या त्या वर्षाच्या 31 मे पूर्वी न भरणे, म्हणजे जो आपल्या महसूलचा खंड असतो तो 21 मे पूर्वी आपल्याला तिथे भरायचा असतो आणि तो जर वर्षानुवर्षे भरत नसेल तर आपण तिथे त्याला कसूरदार ठरवू शकतो। जमिनीची खराबी अथवा कायमस्वरूपी नुकसान होईल असे कृत्य जाणून बुजून करणे, म्हणजे जी जमीन असतं त्याची काही जर तो खराबी करत असेल किंवा कायमस्वरूपी काहीतरी नुकसान होईल म्हणजे एखादा जी जमीन असेल तर त्याला खड्डा मारून ठेवणे किंवा एखादे दगड वगैरे टाकून ठेवणे, म्हणजे असं कोणतंही जे जमिनीचं नुकसान होत असेल अशी जमीन असंही जर तो तिथे काही करत असेल जाणून बुजून तर आपण तिथे त्याला आपण अपराधी म्हणजे कसूर आपण तिथे करू शकतो आणि कसूरदार मानू शकतो आणि त्याला तिथून बेदखल करू शकतो। आता आपण पुढे घेऊया की जाणून बुजून महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम कलम 27 चे उल्लंघन करून जमिनीचे पोट विभागणी पोटपट्टा किंवा अभिहस्तांतरण करणे, म्हणजे आपण याच्यात मी तुम्हाला समजवतो की जाणून बुजून जे कुळ वहिवाट जी अधिनियम 27 चे आहे त्याचं उल्लंघन म्हणजे त्या 27 मध्ये काय आहे की जमिनीची पोट विभागणी म्हणजे जी कुळामध्ये जमीन लागलेली आहे त्याची जर तो पोट विभागणी करण्याचा प्रयत्न करत असेल किंवा पोटपट्टा करत असेल, एखादा पट्टा आहे त्याला जर तो पोटपट्टा करत असेल म्हणजे एक पट्ट्याचे 2 भाग करण्यासाठी तयार झाला असेल, त्याची जर हस्तांतरण करण्यासाठी जर तयार झाला असेल म्हणजे जो 27 चे उल्लंघन होत असेल तिथे, तर तिथे आपण त्याला कसूरवार ठरवू शकतो आणि त्याचं आपल्याला आपण त्याला बेदखल करू शकतो। तर आपण पुढचा चौथा आहे तो आपण घेऊया की चौथं कारण असं आहे की स्वतः जमीन न कसणं, म्हणजे जो कुळामध्ये ज्याचं नाव आहे तो स्वतः जमीन कसत नसेल, तो जर दुसऱ्याला भाड्याने देत असेल किंवा जर तो अर्धली देत असेल, तुम्ही जर ते बघितलं नसेल व्हिडिओ का तो मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे की जमीन कोणकोणत्या प्रकारे कसली जाते आणि कोणकोणत्या प्रकारे तिथे आपण
कसायला देऊ शकतो, तर तिथे स्वतः जमीन तो जर कसत नसेल तरी आपण तिथे त्याला कसूरवार ठरवू शकतो, त्याचा कुळामधून बेदखल करू शकतो. पाचवा आहे, जमिनीचा उपयोग शेती किंवा शेती संलग्न जोड उद्योगासाठी न करता इतर प्रयोजनासाठी कर. म्हणजेच मित्रांनो, जर एखादी आपली शेतीची जमीन आहे, आपल्या सातबाऱ्याची शेतीची जमीन आहे आणि त्याच्यात एखाद्याने कूळ लावून घेतलं, तर त्या कुळामध्ये तो काय जो कूळ लावणारा असतो तो एखादी जी शेतीची जमीन आहे त्याला शेती न करता जर त्याच्यासाठी कुठला दुसरा तो जोडधंदा करत असेल किंवा जोडधंद्याऐवजी जो दुसऱ्या प्रयोजनासाठी त्याचा वापर करत असेल, तर आपण तिथे त्याचा कसूरवार ठरवू शकतो आणि आपण त्याला बेदखल करू शकतो. म्हणजे तुम्हाला इथे समजलं असेल, मी पाच उदाहरणं इथे तुम्हाला दिलेली आहेत की एखादी जर व्यक्ती असेल आणि आपल्या सातबाऱ्यावर कूळ लावून घेत असेल आणि कूळ लागल्यानंतर तो या पाच गोष्टीमध्ये जर तो मोडत असेल तर आपण तिथे त्याला बेदखल करू शकतो. उपरोक्त पद्धतीने कुळाने कसूर केला असता जमीन मालकाने कुळास 3 महिन्याची लेखी नोटीस दिली असल्यास कुळ वहिवाट समाप्त करायची तरतूद आहे. म्हणजेच तुम्हाला इथे मी समजवतो की तुमचा जो सातबारा आहे, तुम्ही सातबारा ओनर आहे, तुमचं सातबाऱ्यावर मूळ मालक म्हणून नाव आहे आणि तुमच्या सातबाऱ्यावर एखाद्याने कुळ लावून घेतलेला आहे आणि या पाच गोष्टींमध्ये त्याने त्याला आपण कसूरवार ठरवू शकतो. कसूरवार ठरवल्यानंतर काय करायचं मित्रांनो, की त्याला आपण 3 महिन्याच्या आत एक लेखी नोटीस आपण तिथे द्यायची आहे कुळ वहिवाटीची आणि मग नंतर आपण कुळ वहिवाट समाप्त करण्याची तरतूद तिथे आपण वापरू शकतो. अशा कुळास बेदखल आपण कुळ म्हणू शकतो. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ समजला असेल मित्रांनो, आणि अजून काय जर तुम्हाला प्रॉब्लेम असतील आणि तर तुम्ही नक्कीच कॉमेंटमध्ये मला विचारा, म्हणजे मी तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. किंवा जर तुमचा चांगला कॉमेंट असेल, जर लोकांचा पण त्याच्यात फायदा होणार असेल, तर मी नक्कीच त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल, म्हणजे जेणेकरून सगळ्याच लोकांना ते प्रॉब्लेम असतील तर ते सॉल्व्ह होऊन जातील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कोणी नवीन चॅनलवर आलं असेल सबस्क्राईब करा, म्हणजे असेच इंटरेस्टिंग आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी बघायला भेटेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.